गणगणगणात बोते पूनम्स कुकिंग टेल्समध्ये सगळ्यांचे खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चोको रसगुल्ला मोदक। चोकोची पण टेस्ट आहे आणि रसगुल्ल्याची पण टेस्ट आहे। सिंपल रेसिपी आहे, सिंपल इन्ग्रेडियंट्स आहेत आणि अगदी 5 मिनिटात बनणारी रेसिपी आहे। त्यासाठी काय लागते ते बघू आपण। 1 कटोरी पनीर घेतलेला आहे खिसून। याची रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल। होममेड पनीर आहे हे। अर्धी कटोरी आपण साखर घेतलेली आहे। 2 चमचे कोको पावडर, चॉकलेट इसेन्स नसेल तर व्हॅनिला इसेन्स पण चालेल आणि थोडासा लिक्विड ब्राऊन कलर आहे हा, आणि मोदक मोल्ड जे अवेलेबल आहेत ते। सगळ्यात पहिले आपण पॅनमध्ये 1 कटोरी पनीर घेऊया आणि अर्धी कटोरी साखर मिक्स करूया। त्यामध्ये आपल्याला 2 to 3 ड्रॉप्स चॉकलेट इसेन्स किंवा व्हॅनिला इसेन्स टाकायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही हाताने पण मिक्स करून घेतलं तरी चालेल, थोडंसं मळून घेतलं तरी चालते। अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला याला गॅसवर ठेवून शिजवायचं आहे। आता आपण पनीरची कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि ह्याला आपण कंटिन्यू हलवत थोडंसं आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे। अगदी थोडी साखरेला पाणी सुटलं की आपण गॅस बंद करूया। साखरेचं पाणी थोडंसं आटत आहे। पनीरची आणि रसगुल्ल्याची टेस्ट खूप सुंदर येते या मोदकला। जास्त ड्राय होईपर्यंत आपल्याला परतवायचं नाही आहे, ओलसर असेपर्यंतच थोडंसं भाजायचं आहे। आता आपण गॅस बंद करू आणि मिश्रण मिक्सर बाउलमध्ये काढून घेऊ। मिक्सर बाउलमध्ये काढल्यानंतर आपल्याला 2 ते 3 वेळा मिक्सर फिरवून घ्यायचं आहे आणि आवश्यकतानुसार आपण 1 चमचा मिल्क पावडर आणि 1 ते 2 चमचे दूध पण वापरू शकतो। फक्त आपल्याला बाइंडिंग येऊ देईपर्यंत असं बॅटर बनवायचं आहे। ह्याचं बाइंडिंग आलं पाहिजे। मी इथे 1 चमचा दूध वापरलेलं आहे। तुम्ही मिल्क पावडर 1 चमचा आणि दूध 1 चमचा असं पण वापरू शकता, फक्त बाइंडिंग येईपर्यंत। आता आपल्याला या मिश्रणाचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत। एक व्हाईट ठेवायचा आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपल्याला कोको पावडर टाकायची आहे। 2 चमचे कोको पावडर मी इथे टाकते आहे। कोको पावडर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। छान ब्राऊन कलर येतो याला। आणि चॉकलेट इसेन्स आपण अगोदरच टाकलेलं आहे। तुम्ही गाईचं पण दूध घेऊ शकता पनीर बनवायसाठी किंवा म्हशीचं पण घेऊ शकता। चॉकलेट मोदक तर आपल्या घरच्या छोट्या बच्चांना तर खूपच आवडतात, तसेच गणपती बाप्पाला पण आवडतील। आपल्याला बाइंडिंग व्यवस्थित आलेलं आहे, बघू शकता तुम्ही। आपण एक पार्ट व्हाईट करणार आहोत आणि दुसरा पार्ट ब्राऊन करणार आहोत। तर व्हाईटचे पण बॉल वेगळे करून घ्यायचे आणि ब्राऊनचे बॉल वेगळे करून घ्यायचे। मोदक मोल्डला आपल्याला आता तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे। दोन्ही साईडला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मोदक व्यवस्थित निघतील। या मोदकसाठी आपण फ्रेश पनीर घ्यायचं आहे। आपण डेअरीचं पनीर जरी आणलं तरी त्याची खात्री करून घ्या की पनीरला वास वगैरे नाही आहे। यानंतर आपण एका साईडला व्हाईट पार्ट ठेवूया पनीरचा आणि दुसऱ्या साईडला ब्राऊन पार्ट ठेवूया। मोदक मोल्डच्या एका साईडला व्हाईट आणि एका साईडला ब्राऊन, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित लावायचं आहे आणि मग मोदक मोल्ड बंद करायचा आहे। बंद केल्यानंतर एक्स्ट्रा पार्ट बाहेर येईल पनीरचा, तो येऊ द्यायचा, तो काढून टाकायचा आणि व्यवस्थित टाईट दाबून घ्यायचं आहे आपल्याला। दोन्ही पार्ट एक जीव झाले पाहिजे। दोन्ही पार्टचा मिळून आपला एक मोदक छान तयार झाला पाहिजे। आपले मोदक तयार आहेत। असेच सर्व मोदक करून घ्या। खूप सुंदर टेस्ट येते आणि खूप छान दिसतात पण। हे मोदक तुम्ही 1 दिवस अगोदर पण करून ठेवले आणि फ्रीजला ठेवले तरी पण खूप सुंदर लागतात। थंड मोदक तर आणखी छान टेस्टी लागतात। या प्रकारे आपले इथे 6 मोदक तयार आहेत। आपण मोठे मोदक केलेत त्यामुळे आपले या बॅटरमध्ये 6 मोदक तयार झालेले आहेत। तुम्ही पण हे मोदक नक्की ट्राय करा, अगदी 5 मिनिटात बनतात। आणि तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।